बंद खडके कोचिंग क्लासेस नांदेड. Hello, good morning, all of you. Welcome to the Bandha Kadki coaching classes, Nanded. In the previous lecture, we studied the different stages of mitosis. म्हणजे आपण त्या ठिकाणी काही इंट्रोडक्टरी पार्ट बघितला. मायटोसिसच्या स्टेजेस किती असतात हे बघितलं. हाऊ मेनी स्टेजेस ऑफ मायटोसिस? Mitosis, it is completed by using two steps. First step is karyokinesis and another it is cytokinesis. In the process of karyokinesis, there is a division of nucleus takes place, and in case of cytokinesis, there is a division of cytoplasm takes place. आपण त्याच्या समोरचा आज या ठिकाणी आपण पॉइंट बघणार आहे तो म्हणजे डिफरंट स्टेप्स ऑफ और स्टेजेस ऑफ कॅरियोकायनेसिस. म्हणजे मायटोसिस मधलाच एक भाग बघणार आहे जी स्टेप आहे कॅरियोकायनेसिस. त्या कॅरियोकायनेसिस मधली पहिली स्टेज बघणार आहे आपण प्रोफेज. या ठिकाणी आता पेपरच्या दृष्टिकोनातून या प्रोफेज मध्ये आपल्याला कोणकोणते पॉइंट समजणं गरजेचं आहे ते समजून घेऊ आपण पहिले. या ठिकाणी प्रो जो शब्द आहे प्रो प्रो या शब्दाचा अर्थ असतो फर्स्ट अँड या ठिकाणी फॅसिस या शब्दापासूनचा अर्थ जर घेतला आपण तर फेज. ग्रीक वर्ड आहे. प्रो मीन्स फर्स्ट अँड फॅसिस मीन्स फेज और स्टेज म्हणजे स्टेप आहे. The prophase, it is the first step of mitosis or first step of karyokinesis. कशाची स्टेप आहे ती? कॅरियोकायनेसिस ची स्टेप आहे. Prophase, it is the first step, stage of karyokinesis. कारण आपण याच्या आधी बघितलं कॅरियोकायनेसिस इट इज द वन ऑफ द स्टेप ऑफ मायटोसिस अँड कॅरियोकायनेसिस मधली पहिली फेज कोणती आहे? प्रोफेज. प्रो मीन्स फर्स्ट अँड फॅसिस मीन्स फेज. म्हणून या ठिकाणी आपण पहिलं वाक्य काय लिहिलं? इट इज द फर्स्ट स्टेज ऑफ कॅरियोकायनेसिस मीन्स प्रोफेज इट इज द फर्स्ट स्टेज ऑफ कॅरियोकायनेसिस असं लिहू शकतो. आता हे जे प्रोफेज आहे या प्रोफेज मध्ये क्रोमोझोम मध्ये काय काय चेंजेस होतात तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायच्या आहेत पेपरच्या दृष्टिकोनातून. तर प्रोफेजमध्ये ॲक्च्युली प्रोफेज सुद्धा दोन कॅटेगरीमध्ये स्प्लिट अप झाले. म्हणजे प्रोफेजमध्ये दोन असतात. एक सुरुवातीची जी प्रोफेज आहे तिला आपण म्हणायचं अर्ली प्रोफेज म्हणायचं. कोणती प्रोफेज? अर्ली प्रोफेज. म्हणजे प्रोफेजमध्ये ही अर्ली प्रोफेज आणि सेकंड वन इट इज द लेट प्रोफेज. अशा दोन स्टेजेस करू शकतो. म्हणजे प्रोफेज मध्ये पण दोन करू शकतो. अर्ली प्रोफेज म्हणजे सुरुवातीला प्रोफेज मध्ये काय घडते आणि लेट म्हणजे नंतरच्या स्टेजला प्रोफेज मध्ये काय घडते ह्या गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या. सो वी डिस्कस डायग्रामॅटिकली द डिटेल्स ऑफ प्रोफेज. सो फर्स्टली we draw the diagram and after that we study the different characteristics of prophase.
ठिकाणी आपण ड्रॉ केली पहिली प्रोफेज मधली अर्ली प्रोफेज, तुम्ही पण ड्रॉ करून घ्याल आता. पलीकडच्या साईडला आता मी या ठिकाणी दुसरी डायग्राम काढतो. या ठिकाणी आपली डायग्राम कंप्लीट झालेली आहे. डायग्राम अतिशय महत्त्वाचा पार्ट असतो, कारण डायग्राम वरून सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. तर प्रोफेज मध्ये ज्यावेळेस लिहितो आपण त्यावेळेस पहिले डायग्राम आपल्याला आली पाहिजे. सो लेट अस स्टडी व्हाट आर द डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ प्रोफेज. इन द प्रोफेज वी स्टडी the changes in the chromosomes, how these chromosomes are changed, what is the structure of that chromosome in the prophase. आता प्रोफेज मध्ये आपण काय लिहिलं, प्रोफेज कशाची फेज आहे, प्रोफेज इट इज द फेज और स्टेज ऑफ मायटोसिस, इट इज द फर्स्ट स्टेप ऑफ कॅरियोकायनेसिस और मायटोसिस. कॅरियोकायनेसिस ची पहिली स्टेप कोणती आहे, प्रोफेज आहे. प्रोफेज मध्ये काय केलेलं आहे बघा, आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे सेल मेम्ब्रेन, ही बाहेरची कव्हरिंग दाखवलेली आहे आपल्याला. प्रोफेज मध्ये किती फेजेस असतात, दोन, एक अर्ली प्रोफेज आणि दुसरी असते लेट प्रोफेज. अशा दोन, म्हणजे सुरुवातीला प्रोफेज मध्ये काय चेंजेस होतात आणि नंतर शेवटी प्रोफेज मध्ये काय काय कॅरेक्टरिस्टिक्स असतात. तर एक शॉर्ट मध्ये या ठिकाणी सांगणार आहे की इन द प्रोफेज द फर्स्ट पॉइंट इज दॅट द नेचर ऑफ क्रोमोसोम. या ठिकाणी बघा हा न्यूक्लियस दाखवलेला आहे, या न्यूक्लियस मध्ये हा क्रोमोसोम दाखवलेला आहे. हा नेटवर्क लाईक स्ट्रक्चर दाखवलेला आपण, थ्रेड लाईक स्ट्रक्चर, दोऱ्यासारखं स्ट्रक्चर आपल्याला दिसते. मग याच्यावरून आपण सांगू शकतो की ड्यू टू द कंडेन्सेशन, कंडेन्सेशन म्हणजे काय या ठिकाणी की ह्या न्यूक्लियस मधला जो क्रोमोझोमचा पार्ट आहे ज्याला आपण म्हटलेला आहे क्रोमॅटिन नेटवर्क असं नाव दिलं, तो गोळा होतो. कंडेन्स होणे म्हणजे गोळा होणे, गच्च भरल्या जातो, किंवा त्या ठिकाणी वॉटर मॉलिक्यूल सुद्धा लॉस होतात. करेक्ट लक्षात. पण या ठिकाणी वॉटर मॉलिक्यूल लॉस करण्यापेक्षा या ठिकाणी आपण काय शब्द वापरू,
ड्यू टू द कंडेन्सेशन ऑफ क्रोमोझोम, कंडेन्स होणे म्हणजे गोळा होणे, ड्यू टू द कंडेन्सेशन ऑफ क्रोमोझोम्स द क्रोमोझोम इट ॲपियर्स, प्रोफेज मध्ये जो क्रोमोझोम पहिल्या अर्ली प्रोफेज मध्ये दिसतो तो क्रोमोझोम कसा दिसतो तुम्हाला, थिन दिसतो, पातळ दिसतो, एकदम पतला दिसतो, थिन थ्रेड लाईक क्रोमोझोम दिसतो, दोऱ्यासारखा क्रोमोझोम दिसतो आणि लॉंग दिसतो असा बघा. थिन थ्रेड लाईक क्रोमोझोम्स आर प्रेझेंट ॲट द अर्ली प्रोफेज, स्टार्ट्स टू अपीअर इन द अर्ली प्रोफेज. म्हणजे अर्ली प्रोफेज मध्ये आपल्याला क्रोमोझोम कसा दिसतो, थिन असतो, लॉंग असतो आणि थ्रेड लाईक असतो, दोऱ्यासारखा असतो. तर हा पॉइंट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावा लागणार. ड्यू टू कंडेन्सेशन द क्रोमोझोम्स दॅट अपीअर्स थिन, लॉंग अँड थ्रेड लाईक स्ट्रक्चर, या ठिकाणी आपण न्यूक्लियस मध्ये दाखवलेलं आहे. त्याला नाव दिलेलं आहे क्रोमॅटिन नेटवर्क. आता या ठिकाणी जे आहे दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जो सेंट्रिओल आहे हा या ठिकाणी दाखवलेला आहे स्टार सारखा. Centriole it is most important part in the cell division because this centriole it forms the spindle fiber. हे पुढे चालून आपल्याला स्पिंडल फायबर काय असतात ते शिकायचं आहे. तर सेंट्रिओल खूप महत्त्वाचे असतात. तर या ठिकाणी सेंट्रिओलचं डुप्लिकेशन होणं स्टार्ट होते. काय होणं स्टार्ट होते, डुप्लिकेशन. तर या ठिकाणी पहिल्या पॉइंट मध्ये काय सांगितलं आपण की क्रोमोझोम इट अपीअर्स थिन थ्रेड लाईक क्रोमोझोम ड्यू टू कंडेन्सेशन. लेट प्रोफेज मध्ये झालं म्हणजे क्रोमोझोम या ठिकाणी सिंगल स्टँडर्ड असतो, तो असा सिंगल स्टँडर्ड आहे लक्षात घ्या. त्याला आपण मोनॅड क्रोमोझोम म्हणू शकतो. अशा क्रोमोझोमला कोणता क्रोमोझोम म्हणतात, मोनॅड क्रोमोझोम म्हणतात. सिंगल, मोनो म्हणजे एक, मोनॅड क्रोमोझोम. तर तो अर्ली प्रोफेज मध्ये दिसतो आपल्याला. आलं लक्षात. इन द लेट प्रोफेज, जसं आपण लेट प्रोफेज मध्ये जातो ह्याचा बदल या ठिकाणी दाखवलेला आहे. मग लेट प्रोफेज मध्ये काय होते की ही सुद्धा प्रोफेजची स्टेज आहे. म्हणजे सुरुवातीला प्रोफेज मध्ये असं होते आणि नंतर असं होते. आता या ठिकाणी न्यूक्लिअर मेम्ब्रेन पण आहे, सेल मेम्ब्रेन पण आहे, सेंट्रिओल पण आहे. आता लेट प्रोफेज मध्ये काय होतो की जो क्रोमोझोम थिन थ्रेड लाईक असतो आपला, थिन लॉंग थ्रेड लाईक स्ट्रक्चर दोऱ्यासारखं जे असते, तर ते दोऱ्यासारखं स्ट्रक्चर जे आहे तर ते त्या ठिकाणी काय होते की थिक होते, म्हणजे जाड होते. आणि त्या ठिकाणी क्रोमोझोमला काय त्या ठिकाणी भेटतात, देयर इज अ टू क्रोमॅटिड्स, म्हणजे क्रोमोझोम असा होतो. आता ते कंडेन्सेशन मुळेच होत असतो की क्रोमोझोम जो थिन थ्रेड लाईक होता आपला असा, तर त्याचं कंडेन्सेशन झाल्यामुळं तो कसा झाला, थिक झाला, जाड झाला आणि शॉर्ट झाला. पहिले थिन होता क्रोमोझोम, थिन आणि लॉंग होता, म्हणजे पातळ होता आणि लांब होता दोऱ्यासारखा. पण नेक्स्ट स्टेप मध्ये ड्यू टू कंडेन्सेशन म्हणजे एकत्र आल्यामुळं, हे दोऱ्यासारखं स्ट्रक्चर एकत्र आल्यामुळं लेट प्रोफेज मध्ये तो क्रोमोझोम कसा झाला, या टाइप मध्ये. म्हणजे या ठिकाणी त्याला सेंट्रिओल आहे, आपण क्रोमोझोमचं स्ट्रक्चर शिकलो. आणि हे साईडला काय असतात, त्याला क्रोमॅटिड्स म्हणतात. काय म्हणतात, क्रोमॅटिड्स. तर क्रोमोझोम कसा दिसतो, क्रोमोझोम विथ टू क्रोमॅटिड्स. म्हणजे क्रोमोझोमला किती क्रोमॅटिड्स असतात, टू. and these chromatids are held with the help of centromere, याच्या मदतीने जोडल्या गेलेले असतात, सेंट्रोमियरच्या मदतीने. आलं लक्षात. त्याच्यानंतर अनदर पॉइंट ऑफ लेट प्रोफेज इज द न्यूक्लिअर मेम्ब्रेन. हे बघा, ही न्यूक्लिअर मेम्ब्रेन होती, इथं आपण अशी गोल अशी इंटॅक्ट दाखवली अशी पूर्ण, पण या ठिकाणी आपण डॉट डॉट मध्ये दाखवली अशी. ही जी न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे ती लेट प्रोफेज मध्ये या ठिकाणी डिसॅपियर होणं चालू होते. हिला आपण काय म्हणतो, न्यूक्लिअर मेम्ब्रेन, डिसॅपियरिंग न्यूक्लिअर मेम्ब्रेन. या ठिकाणी नाव दिलेलं आहे डिसॅपियरिंग न्यूक्लिअर मेम्ब्रेन. म्हणजे काय की ही जे न्यूक्लियसला जी मेम्ब्रेन होती ती नाहीशी होणं स्टार्ट होते लेट प्रोफेज मध्ये. कंप्लीट नाहीशी होते का, नाही. आणि डिसॅपियर कंप्लीटली होते का, नाही. तर स्टार्ट्स टू डिसॅपियर म्हणजे या ठिकाणाची ही जी न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे ती या ठिकाणी डिसॅपियर नाहीशी होणं चालू होते. म्हणजे या ठिकाणी ती पुढच्या स्टेजला जाऊन दिसणार नाही, म्हणून आपण डिसॅपियरिंग न्यूक्लिअर मेम्ब्रेन. त्याच्यानंतर या न्यूक्लियस मध्ये जो गोल स्ट्रक्चर होता हा, दॅट इज कॉल्ड द न्यूक्लियोलस. याला काय नाव दिलं होतं आपण, न्यूक्लियोलस. तोही न्यूक्लियोलस काय होतो, डिसॅपियर होणं स्टार्ट होते, पण पूर्ण डिसॅपियर होतो का, नाही. म्हणजे आपल्याला वाक्य काय सांगता येईल, इन द लेट प्रोफेज
the nuclear membrane and nucleolus starts to disappear होणं चालू होते आणि पुढच्या स्टेजला आपण गेल्याच्या नंतर तुम्हाला हे न्यूक्लियर मेम्ब्रेन दिसतील का नाही, न्यूक्लियोलस दिसतील का नाही. तर दिस इज द बेसिक ऑफ प्रोफेस, डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ प्रोफेस. घरी डायग्राम काढून घ्यायच्या आणि पुस्तकामध्ये काही कॅरेक्टरिस्टिक्स थोडेफार दिलेले आहेत ते लिहायचे. आता या ठिकाणी मी जसं सांगितलं की सिंगल थ्रेड लाईक क्रोमोझोम असतो प्रोफेज मध्येच, पण अर्ली प्रोफेज मध्ये त्याला मोनॅड क्रोमोझोम म्हणतात. तो सिंगल स्टँडर्ड आहे, एकच स्टँडर्ड आहे. पण या ठिकाणी क्रोमोझोम डबल स्टँडर्ड आहे. मग त्या डबल स्टँडर्ड क्रोमोझोमला लेट प्रोफेज मध्ये काय म्हणायचं, डायॅड क्रोमोझोम म्हणतात. डायॅड क्रोमोझोम म्हणजे 2 असल्यामुळे क्रोमोझोमला किती क्रोमॅटिड्स आहेत, 2. याला सिस्टर क्रोमॅटिड्स सुद्धा म्हणू शकतो आपण. म्हणजे देयर इज अ 2 सिस्टर क्रोमॅटिड्स इन द प्रोफेज, लेट प्रोफेज मध्ये. पण अर्ली प्रोफेज मध्ये सिस्टर क्रोमॅटिड्स येतात का, नाही. हे सारखे असल्यामुळे त्याला सिस्टर क्रोमॅटिड्स. ओके, थँक्यू.